नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या या मराठी चॅनलवर। आज आपण पाहणार आहोत सर्दी खोकल्यांपासून सुट्टी देणारा आणि कफला आपल्या शरीरातून बाहेर काढणारा गुणकारी काढा। हा काढा सर्वांसाठी खूपच उपयुक्त आहे। एका पातेल्यात मी इथे 1.5 कप पाणी घेत आहे। 1 कप काढ्यासाठी मी 1.5 कप पाणी घेते। तुम्ही 2 कप काढ्यासाठी इथे 2.5 ते 3 कप पाणी घेऊ शकता, जे की उकळून 2 कप व्हायला हवे। या काढ्यासाठी लागणारे सर्व साहित्य हे आपल्याला घरात सहज पद्धतीने उपलब्ध होते। एकदम पारंपरिक पद्धत ही काढा बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे। माझ्या आईला ही काढा पिताना मी खूप वर्षापासून पाहतेय। खूपच लाभदायक आहे हा काढा आणि गुणकारीही आहे। आपले पाणी हलकेसे गरम झालेले आहे। तोपर्यंत मी जी सामग्री घेतलेली आहे ती थोडीशी आपण वाटून घेऊयात। 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे मी इथे। 2 ते 3 लवंग आहेत। छोटीशी दालचिनी घेतलेली आहे। 1 विलायची। हे सर्व आपण थोडेसे जाडसर वाटून घेणार आहोत। असे वाटून घेतल्यामुळे या सामग्रीचा जो अर्क आहे आपल्या पाण्यात एकदम व्यवस्थित मिक्स होईल। हे पहा, असे थोडेसे मोठे मी वाटून घेतलेले आहे। पाणी आपले गरम झालेले आहे चांगले, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया। गॅस एकदम मंद आचेवरच ठेवायचा आपल्याला। यासाठी गॅस मोठा करायचा नाही अजिबात। मी यामध्ये आता ओवा टाकतेय, जो की आपल्याला शरीरामधून कफ बाहेर काढण्यासाठी मदत करेल आणि आपल्या शरीराला ऊब देईल। तुळशीची पानं घेतलेली आहेत मी फ्रेश, आणि थोडंसं आल्याचा तुकडा, जे की आपल्याला पाण्यामध्ये क्रश करून टाकायचं आहे। हे सर्व सामग्री आपल्या सर्दी खोकल्यासाठी खूपच गुणकारी आहे। ही जे दांडे आहेत तुळशीच्या पानाची ते जरी टाकले तरी चालतील। अशा पद्धतीने मी हे कट करून घेते। तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल, किंवा अख्खे जरी टाकले तरी चालेल। पण मी हे कट करते कारण तुळशीच्या पाण्याचा जो रस आहे तो आपल्या पाण्यामध्ये एकदम छान मिक्स होईल। आल्याचा तुकडा आहे जो की मी क्रश करून घेते। खिसून घ्या किंवा तुम्ही खलबत्त्याने ठेचूनही टाकलात तरी चालेल। अद्रकामुळे आपल्या घशामधली जी खवखव आहे सर्दीमुळे होणारी ती एकदम कमी होऊन जाते, आपल्याला आराम भेटतो। इथे मी थोडंसं सुंठ टाकतेय। सुंठामुळे आपल्या काढ्याचा जो उग्र वास आहे तो थोडासा कमी होईल आणि याचा सुगंध देईल आपल्याला सुंठ। तुम्ही नक्की टाका सुंठ। तुळस आरोग्यासाठी खूप चांगली असते। जर सर्दी खोकल्यामुळे आपल्याला ताप आला असेल तर तुळशीचे पाने नक्की टाका काढ्यामध्ये आणि काढा पिऊन घ्या, तुम्हाला आराम भेटेल। 5 ते 10 मिनिट आपण हा काढा असाच मंद गॅसवर उकळू देणार आहोत। हा काढा तुम्ही कधीही घेऊ शकता, याला कुठलेच नियम असे नाही आहेत। सकाळी उपाशीपोटी, रात्री झोपण्यापूर्वी, संध्याकाळी कधीही घेऊ शकता। सर्व सामग्रीमुळे याची टेस्ट नक्कीच वेगळी लागणार, म्हणून यामध्ये मी थोडासा गूळ टाकत आहे। गूळ हा आपल्या शरीराला आतून उबदार ठेवतो, गरम ठेवतो। त्यामुळे थंडीमध्ये गूळ नक्की खावा।
आता हा काढा एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. लहान मुलं देखील हा काढा सहज पिऊ शकतील. हे पहा, आपले पाणी देखील कमी झालेले आहे आणि काढ्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता आपला काढा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि या काढ्याला एका कपामध्ये सर्व करूया. हा काढा गरम असतानाच प्यायचा हे लक्षात ठेवा, तरच तो तुम्हाला फायदा देतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी काढा बनवण्याची पद्धत, मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.